गुड मॉर्निंग एवरी वन. सो आज फायनली मी सेकंड ब्लॉग माझा अपलोड करणार आहे. याच्या आधी पण मी बरेच फर्स्ट ब्लॉग मी अपलोड केल्यानंतर बरेच ब्लॉग्स काढून ठेवले, शूट्स केलेत, बट कधी एडिट करायला मला टाईम नाही मिळाला किंवा तेवढं पॉसिबिलिटी नाही झाली. बट नेहमी माझ्या मनात असं मला वाटतं की मी नेहमी करावं यार, यूट्यूब करावं, बिकॉज मेनी ऑफ माय फ्रेंड्स टोल्ड मी की तू का नाही करत आहेस, कर, चपली नाही आहे. पण आज फायनली मी डिसाईड केलं की कधीही ना कधी मी अपलोड करत राहील ब्लॉग, जसं मला जमेल तसं. सो दिस इज माय सेकंड ब्लॉग आय एम अपलोडिंग अँड होप यू गाईज विल लाईक इट. आणि हा ब्लॉग माझा रिलेटेड आहे की आज आमच्या गावची यात्रा आहे उद्या परवा. सो आम्ही आज निघणार आहोत गावी जाण्यासाठी. तो आमचा जाण्याचा प्रवास प्लस तिथे गेल्यानंतर यात्रेत काय मजा मस्ती असते ते सगळं मी ह्या ब्लॉगमध्ये तुम्हाला दाखवणार आहे. सो इथे झाली आमच्या प्रवासाला सुरुवात आणि निघताच आम्हाला लागली खूप भूक. आम्ही केला नाश्ता, नाश्ता करून झाल्यावर आम्ही पुन्हा निघालो आमच्या प्रवासाला. प्रवासात खूप गरम झालं, खूप हालत खराब झाली, पण असाच मजा घेतली. आम्ही पोचलो आमच्या काकांच्या घरी, आमच्या गावी. बर्तन घसरी. इथे आम्ही थंडगार गावच्या हवेची मजा घेऊन फ्रेश होऊन आम्ही बसलो जेवायला, कारण उद्या सकाळी लवकर उठायचं, यात्रा आहे, यात्रेचं जेवण म्हणवायचं आहे, नैवेद्य दाखवायचं आहे. आणि खूप मजा मस्ती करत करत आम्ही जेवण पूर्ण केलं. आणि उद्या उद्या या ठिकाणी ताई येणार आहे आणि मग ती कोळसेन येणार आहे चुलीला. काय येणार आहे? कोळसेन येणार आहे, कोळसेन. आणि दाजी पण येणार आहेत, त्यांना पण कोळसी नाही. हॅलो, कुठे शब्द तरी शुद्ध बोल. बोल आमचं चाललंय ना. आप्पा इकडे बघा, इकडे बघा, बोला. आता बोला काहीतरी, बोला. आता नाही म्हणत हे शो. जेवण वगैरे आवरून आम्ही आलो टेरेसवर. आम्ही टेरेसवर झोपणार आहोत. तर अंथरुणाची तयारी चालू होती आणि हा असा गावचा ओपन व्ह्यू, मस्त अशी गार हवा आणि त्याखाली आपण झोपायचं ढगांखाली. खूप छान फिलिंग आहे आणि खूप छान अशी झोप लागते. गुड मॉर्निंग. आणि सकाळचे वाजले 7 आणि डोळ्यावर भरपूर असं कडक ऊन पडत आहे आणि हा सकाळचा व्ह्यू म्हणजे खूप सुंदर आहे. बघून असं वाटतं इथे समोरच सूर्य उगवला आहे आपल्या जवळपासच. याचबरोबर मी निघाले फ्रेश व्हायला आणि चुलीवरचं गरम गरम पाणी. फ्रेश झाल्यानंतर मी घेतला चहा आणि मग लागलो तयारीला. घराची साफसफाई केली, दारात रांगोळी वगैरे काढली, नंतर मी गेले काकीला मदत करू लागायला. इथे मी आता चिरतोय भाज्या पुलाव बनवण्यासाठी. दर यात्रेला आमच्याकडे भरपूर जेवण बनवलं जातं. कमीत कमी 40 ते 50 माणसांचे जेवण बनवलं जातं. फ्रेंड्स, रिलेटिव्स असं सगळ्यांना आमंत्रण दिलं जातं यात्रेसाठी आणि जेवणाची तयारी केली जाते. अशाच प्रकारे पुलावाची तयारी झाली आणि पुलाव बनणार आहे चुलीवर. नंतर आम्ही पुलाव बनवून घेतलं. अशा प्रकारे आमचं जेवण पूर्ण बनवून झालं. सगळं जेवण आणि काम आवरून झाल्यानंतर आम्ही होतोय रेडी यात्रेला जायला, देवीच्या दर्शनाला. देवीला नैवेद्य दाखवून आम्ही गावात जाणार, गावाकडच्या काकांकडे. आणि त्याचबरोबर इथे ताई पण आलेली आहे. ताई आणि जिजू पण आलेले. जिजूंच्या गाडीत आम्ही निघणार देवीच्या मंदिराकडे. पार्किंग करून आम्ही पोहोचलो आहे मंदिराजवळ आणि आता आम्ही पायी चाललो मंदिराकडे.
मागच्याच वर्षी हे नवीन मंदिर बनवण्यात आले आणि आमच्या कुलदेवीची सोंबाबाईची ह्या नवीन मंदिरात स्थापना केली गेली. गावची यात्रा म्हटल्यावर पूर्ण गावच दर्शनाला आलं आहे, त्यामुळे खूप देवीच्या दर्शनाला आलेला प्रत्येक भक्त देवीला असा दंडवत घालून वंदन करतो. एवढ्या गर्दीत ना फायनली आमचं देवीचं दर्शन झालं. मग देवीचं दर्शन झाल्यानंतर देवीला नारळ फोडला आणि बाकी देवांचं पण दर्शन आम्ही केले. दर्शन झाल्यानंतर जिजूंनी आणल्या सगळ्यांसाठी आईस्क्रीम आणि आम्ही आईस्क्रीम खात खात निघालो गावाकडच्या घराकडे, म्हणजेच दुसऱ्या काकांच्या घरी. वाटेत दिसले मला लहानपणीचे चिंचेचे झाड आणि ही ती विहीर जिथे आम्ही लहानपणी पाणी भरायचो आणि आम्ही काकांचा मार खायचो, लपून यायचो त्यांच्यापासून. माझे काका म्हणजे आप्पा खूप ओरडायचे, कारण की ही विहीर खूप खोल आहे आणि अजून पण तशीच आहे. दहा मिनिटाच्या वॉकिंग नंतर आम्ही पोहोचलो फायनली या काकांच्या घरी. इथे असते माझे आजी. आजी तिसरी आली, तिसरी आली का, चौथी आली, चौथी आली का आजी? बघा आदर वर वर वर. मग आमच्या बहिणी वडिलांच्या घरात थोडा गप्पा मस्ती. जेवायला होतं मस्त आमरस पुरी आणि जेवण झाल्यानंतर आम्ही जाणार होतो परत त्या काकांच्या घरी. यात्रेत आम्ही संध्याकाळी परत फिरल्यानंतर, बिकॉज आत्ता खूप ऊन आहे आणि आता आम्ही आजीला वगैरे भेटून निघतो त्या काकांच्या घरी जायला. जिजूंच्या गाडीने आम्ही निघालो परत त्या काकांच्या घरी जायला. खूप फोटोज व्हिडिओज रील्स काढून झाल्यावर आम्ही घेतला चहा आणि आम्ही चहा पिऊन झाल्यानंतर पुन्हा आम्ही यात्रेत जत्रेत फिरायला जाणार आहोत. बैलजोड्यांची मिरवणूक असते यात्रेत. पोहोचलोय आम्ही गावात यात्रेला आणि इथे भरपूर गोष्टी आहेत. सोमेश्वर आईस्क्रीम, गावातली फेमस आईस्क्रीम, बर्फाचा गोळा आणि बऱ्याचशा अशा वस्तू च्या यात्रेत आपल्याला बघायला मिळत आहेत. यात्रेत खूप टाइमपास करत करत आम्ही सगळ्या वस्तू बघितल्या, फिरलो, मस्त मजा आली. काही स्टॉल्स होत तर प्रत्येक वस्तू 50 रुपयाला 10 रुपयाला अशी होती. खूप जण खूप काही घेत होते. आजबरोबर आम्हाला दिसली ही छोटीशी चिमणी अशी गळ्यात बॅग अडकवून फोनवर शायनिंग मारत मारत पूर्ण यात्रेत फिरत होती. यात्रेत आलो आणि काही खाल्लं नाही असं होणारच नाही. सगळेजण मंचुरियन खायला थांबले. तेवढ्यात बघते तो काय अजून एक मिरवणूक निघाली गावातून. मग आम्ही खाल्ली सर्वात फेमस आमच्या गावची मटकी भेळ. त्याच वेळेस झाला अंधार, आम्ही निघालो घरी जायला आणि जाता जाता आम्हाला देवीचे मंदिर दिसलेले खूप सुंदर दिसत होते. यात्रेत फिरून खूप दमलो आणि घरी जाऊन फक्त काम आवरून आम्ही झोपी गेलो. आहे नेक्स्ट डे, गुड मॉर्निंग. आज आम्ही निघणार होतो मुंबईला येण्यासाठी आणि ताई चालली तिच्या घरी पुण्याला. आता पुन्हा चालू झाली जेवणाची तयारी.
चिकनचा रस्सा आणि ताईने बनवल्यात मस्त अशा भाकरी. थोड्याच वेळात आम्ही जेवून आमच्या प्रवासाला निघणार आहोत. फोन झाल्यावर आम्ही केली निघायची तयारी आणि सोबत सोबत छोटीचा बर्थडे. आम्ही घेतला एक फॅमिली फोटो. आम्ही आता निघतो सगळ्यांचा निरोप घेऊन फायनली मुंबई. एवढी हाईटला नको, जास्त मोठी ना अजून. बाय. जाता जाता यात्रेत ना आम्ही खाऊ घेतलंय जिलेबी, भेळ, शेव रेवडी, आमच्या गावची फेमस. आम्ही मुलांनी खाल्ला मस्त थंड असा बर्फाचा गोळा आणि आलोय आजीकडे रिटर्न घरी. आजीला भेटून आम्ही पुन्हा निघणार. एक फायनल बाय करून सगळ्यांना आम्ही निघालो मुंबईच्या प्रवासाला आणि फायनली आम्ही ठाण्यामध्ये पोहोचलो. तुम्हाला माझा हा व्लॉग कसा वाटला नक्कीच सांगा. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. थँक्स फॉर वॉचिंग. लव्ह यू.